हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अक्षर ब्रह्म योग 8वा अध्याय शिकणार आहोत. त्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण देवाला वेगवेगळ्या नावानी हाक मारतो. मला कोणी सांगू शकेल का आपण कुठल्या कुठल्या नावानी हाक मारू शकतो देवाला, किंवा इतर कुठल्या नावाने तो ओळखला जातो? अनम्यूट करून सांगू शकाल तुम्ही? कोण सांगणार आहे? बरं, चला मी सांगते. आपण ब्रह्म म्हणू शकतो, ब्रह्मन म्हणू शकतो, भगवान म्हणू शकतो, परमेश्वर म्हणू शकतो, परमात्मा म्हणू शकतो, सत म्हणू शकतो, पुरुष म्हणू शकतो, प्राण म्हणू शकतो. अशा निरनिराळ्या शब्दांनी आपण त्याला संबोधतो. पण त्याचा त्याचं जे निराकार अस्तित्व आहे किंवा त्याचं जे फॉर्मलेस ऍस्पेक्ट जो आहे त्याला अक्षर म्हणतात. आणि अक्षर या शब्दाचा अर्थ ज्याचा कधीही नाश होत नाही. तर आज आपण अक्षर ब्रह्म योग आता यात बघूया काय काय आपल्याला शिकायला मिळणार आहे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या शिशी राधा गोविंदांना आपण सर्वजण साष्टांग नमस्कार करूया. कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे, इस्कॉन मंदिरांची स्थापना केली आहे, त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार. त्यांचे आशीर्वाद घेऊन हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, म्हणजे को होस्ट ऍडमिन कुमुद माताजी, पल्लवी माताजी आणि टेक्निकल टीम यांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. त्यांच्याशिवाय मी काय हा अध्याय घेऊ शकले नसते. आता चालू हा अध्याय झालेला आहे प्रश्नांनी. अर्जुनाचे अनेक प्रश्न आहेत आणि हे प्रश्न जे आहेत अर्जुन अगदी बिनधास्त विचारतोय, कृष्णा मला काही समजलं नाही, मला हे काय तू आता म्हटलेलं आहेस ते समजावून सांग. तर अशा तऱ्हेने आपण सुद्धा विद्यार्थी असलं पाहिजे. आपल्याला समजलं नाही, आपल्या शंका असतील त्या विचारायच्या, कुठेही अडून नाही राहायचं. तर आता हा आपण अध्याय चालू करूया. हे जे प्रश्न आहेत हे अर्जुनाने प्रश्न का विचारले? कारण 7वा अध्याय जो झाला त्या 7व्या अध्यायाचे शेवटचे 2 श्लोक आहेत. त्या श्लोकामध्ये
कृष्णाने जरा कठीण कठीण शब्द वापरलेले आहेत. ते शब्द अर्जुनाला समजले नाही. म्हणजे आपल्याला एक लक्षात घ्या की अर्जुन हा खूप मोठा ज्ञानी नाहीये. तो गृहस्थ आहे, तो त्याची ड्युटी करतोय आणि त्याला इतका वेळही नाही ग्रंथ उघडून वाचायला. तर तो सुद्धा आपल्यासारखा आहे, फार मोठा ज्ञानी नाहीये, संन्यासी नाहीये आणि त्याला सुद्धा प्रश्न आहेत. मग प्रश्न जेव्हा असतात तेव्हा तिकडच्या तिकडे आपण त्याचं उत्तर काय आहे किंवा कुठे आपली शंका आहे ती दूर केली पाहिजे. तर कुमुद माताजी हे वाचता का? आणि पल्लवी माताजी याचा अनुवाद वाचता? हो माताजी. येस माताजी. जरा मरण मोक्ष अध्याय 7 श्लोक क्रम 29. जरा मरण मोक्षाय माम आश्रित्य यतन्ते ये ते ब्रह्म तद्विदु कृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम्. श्लोक क्रम 30. साधि भूतादि दैवं माम साधि यज्ञं च ये विदुः प्रयाण काले च माम ते विदुर्युक्त चेतसः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 7वा अध्याय श्लोक नंबर 29. जरा मरणातून मुक्त होण्याकरिता प्रयत्न करणारे जे बुद्धिमान मनुष्य आहे ते माझ्या भक्तीद्वारे माझा आश्रय घेतात. वास्तविकपणे ते ब्रह्म आहेत, कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचे संपूर्ण ज्ञान आहे. अध्याय 7वा श्लोक नंबर 30. पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता, भगवंत म्हणून जाणतात ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाला लक्षात आलंय की कृष्ण मृत्यू बद्दल बोलत आहे. जरा मरण याच्यातून सुटका कशी होईल, याच्यातून मोक्ष कसा मिळेल. आणि त्यांनी अवघड शब्द वापरलेले. अध्यात्मम, अधिभूत, अधिदैव, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ. तर प्रयाणकाले म्हणजे अंतकाळी. तर हे सगळे शब्द अधिभूत, अधिदैव, अध्यात्म हे अर्जुनाला समजलेले नाहीये. म्हणून अर्जुन प्रश्न विचारतोय कृष्णाला की तू मला हे काय आहे हे मला समजलेलं नाहीये, तू मला ते नीट सांग. आता आपण एक एक बघूया. अर्जुनाचा पहिला प्रश्न आहे की ब्रह्म म्हणजे काय. आता ब्रह्म किंवा आत्मा याला खूप अर्थ आहेत. म्हणजे जवळजवळ 7 अर्थ आहेत असं श्रील प्रभुपादांनी सांगितलेलं आहे. पण इकडे ब्रह्म याचा अर्थ आहे जीवात्मा. जो अविनाशी जीव आहे किंवा जो जीवात्मा शरीरामध्ये बद्ध आहे त्याला सुद्धा ब्रह्म असं म्हटलं जातं. मग अध्यात्म म्हणजे काय. अध्यात्म म्हणजे या जीवाचा नित्य स्वभाव किंवा आत्म्याचा नित्य स्वभाव म्हणजे अध्यात्म. आता आत्म्याचा किंवा जीवाचा नित्य स्वभाव काय आहे, तो एकच आहे की आपण कृष्णाचे सेवक आहोत. एटर्नल सर्व्हेटर ऑफ कृष्णा म्हणजे नित्य सेवा करणं हा आत्म्याचा स्वभाव आहे. नित्य कृष्ण सेवा करणं हा आत्म्याचा स्वभाव आहे. मग कर्म. कर्म म्हणजे काय. जेव्हा आपण कुठलीही क्रिया करतो, कुठलंही कर्म करतो आणि परिणाम रूपी आपल्याला एक भौतिक शरीर मिळतं. म्हणजे एनी ऍक्शन which gives another material body. म्हणजे कुठलंही कर्म केलं आणि परिणाम रूपी तुम्हाला भौतिक शरीर जेव्हा मिळतं त्या क्रियेला कर्म म्हटलं जातं. मग अधिभूत. अधिभूत म्हणजे तुम्ही तुमच्या आजूबाजूला जो भौतिक निसर्ग बघता त्याला अधिभूत म्हटलेलं आहे.
अधिदैव. अधिदैव म्हणजे काय? कृष्णाचं विराट रूप जिकडे सर्व देवदेवतांचा समावेश आहे. अधियज्ञ. यज्ञ म्हणजे काय? जो यज्ञाचा आनंद घेणारा आहे. यज्ञ, तप, या सर्वांचा जो आनंद घेणारा आहे किंवा भोगता जो आहे त्याला परमात्मा म्हटलेलं आहे. अधियज्ञ कुठे राहतो? तो सर्व जीवांच्या हृदयामध्ये राहतो. आणि अंतकाळी आपण कृष्णाचे स्मरण कसे करावे? तर आयुष्यभर आपल्याला त्याची प्रॅक्टिस करावी लागते. आयुष्यभर कृष्ण स्मरणाचा सराव करावा लागतो. तर आता आपण हे ऐकूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवाच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. आता हे बघा, इकडे त्यांनी ही स्लाइड दाखवली आहे की आपल्या अनेक इच्छा असतात. त्या इच्छाप्रमाणे आपण 84 लक्ष योनीमध्ये फिरत असतो. म्हणजे बघा, आपल्या इच्छेनुसार प्रकृती आपल्याला किती चॉईस देते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे देहभूत. येस माताजी, स्लाइड डिस्प्ले झाली. हे देहभूतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या. नाही, ही 8.3 आहे. श्री भगवान. हा, ही झाली आहे का स्लाइड आपली? हा, बरं, ठीक आहे. मी एक्सप्लेन करते. कर्म म्हणजे काय? बघा, इकडे हा माणूस आहे, हा चांगलं कर्म करतोय, दान धर्म करतोय आणि त्याला मग नंतर कुठलं शरीर मिळणार आहे? त्याला चांगलं शरीर मिळणार आहे. तो उच्च ग्रहांवर जाणार आहे. स्वर्ग लोकात तो अनेक वर्षांचा आनंदाचा उपभोग घेणार आहे. आता इकडे बघा, हा जो माणूस आहे, काही समोर पडेल ते खातो मग, आणि खूप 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 खादाड आहे. मग त्याला काय मिळणार आहे? दुसरं शरीर. त्याचं डुकराचं शरीर तयारच होत आहे. त्याला पुढच्या जन्मी डुकराचं शरीर मिळणार आहे. हा, परस्त्री गमन करतो. मग कृष्ण म्हणतो की हे शरीर तुला, मानवाचं शरीर मी त्यासाठी दिला नाहीये, मग त्यासाठी योग्य असं मी तुला कुत्र्याचं शरीर दे. पण समजा जर तुम्ही कृष्ण सेवेमध्ये दंग राहिलात, व्यस्त राहिलात, तर मात्र कृष्ण तुम्हाला काय सांगतो की तुम्हाला मग दिव्य शरीराची प्राप्ती होईल आणि तुम्ही माझ्या धामामध्ये याल, गोलोक वृंदावन. तर असं जे काय आपण कर्म करतो, आपल्याला परिणाम रूपी त्यानुसार, कर्मानुसार वेगवेगळं शरीर मिळतं. हे हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे देहभूतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी म्हणजे पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ म्हणजे यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हे बघा, हे जे अधिभूत आहे, हे म्हणजे तुमच्या आजूबाजूची सृष्टी जी आहे त्याला अधिभूत म्हटलंय. ते कसं असतं? निरंतर परिवर्तनशील असतं. इकडे म्हणून त्यांनी एक उदाहरण दिलंय. एक अळी आहे, ही किती वेगळी दिसते आणि मग त्याचं फुलपाखरात रूपांतर झाल्यावर ते किती वेगळं दिसतं. आणि ही जी भौतिक प्रकृती असते एक सारखी बदलत असते. बघा, आज ऊन आहे, उद्या जोरात पाऊस आहे, परवा परत थंडी आहे, मग परत उकडायला लागतं. अगदी एक सारखी ही प्रकृती
प्रकृती जी आहे ही बदलत असते, म्हणून हिला म्हटलंय ही प्रकृती निरंतर परिवर्तनशील असते. आणि मग आधी यज्ञ म्हणजे जो यज्ञांचा आनंद घेणारा आहे, यज्ञांचा भोगता आहे, त्याला आधी यज्ञ असे म्हटले जाते. तो कुठे राहतो? प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये तो वास करतो. आणि अधिदैव, अधिदैव म्हणजे काय की कृष्णाचं जे विराट रूप आहे, ज्यात सर्व देवदेवतांचा समावेश आहे, त्याला आपण अधिदैव म्हणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कृष्ण, हरे कृष्ण. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं य प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळी शंका नाही. हरे कृष्ण. आता या श्लोकातला प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. अंतकाळी जो माझेच, माम एव म्हणजे माझेच असं नाही, अंतकाळी आपण कुठल्या तरी देव देवताचे स्मरण करतो नाही, आपण कृष्णाचं स्मरण केलं तरच मग देह त्याग झाल्यावर आपल्याला लगेच कृष्णाची प्राप्ती होते, यात जरा सुद्धा तुम्ही संशय ठेवू नका. तर हे आपल्याला कृष्णाने अगदी स्ट्रॉंगली सांगितलेलं आहे की अंतकाळी तुम्ही फक्त माझाच विचार करा, माझंच स्मरण करा. हे का आपल्याला कृष्णाने सांगितलंय हे पुढे आपल्याला मी तुम्हाला सांगणार आहे. कृष्ण आपल्याला काय सांगतोय की खूप महत्वाचं आहे की तुमच्या जीवनाचा जो शेवटचा क्षण आहे, जे मरण आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण जीवनभर तुम्हाला स्वतःला ट्रेन केलं पाहिजे. आपण असं म्हणू शकत नाही की मरण जे आहे हे अशुभ आहे, असं आपण म्हणू शकत नाही की मला मरणाबद्दल काहीच बोलायचं नाही. आता तुम्ही जर बघितलं असेल तर बरीच जण मरणाला खूप घाबरतात. मग श्रील प्रभुपाद म्हणतात ते का घाबरतात? तुम्ही बघितलं असेल तर म्हातारी माणसं सुद्धा घाबरतात. समजा जर घरचे मंडळी जरी बाहेर 1 तास त्यांना जायचं असेल, मग ते म्हणतात इकडे माझ्या बरोबर कोणाला तरी बसव. मग ही भीती का असते? श्रील प्रभुपाद सांगतात कारण यांना माहित नसतं ते पुढे कुठे जाणार आहे, पुढे कुठे जाणार आहे हे माहित नसल्यामुळे एक तऱ्हेची चिंता, एक तऱ्हेची भीती, एक तऱ्हेची अँझायटी या लोकांमध्ये असते. समजा जर एखादा कृष्णाचा भक्त असेल तर त्याला मात्र अशी चिंता भीती अजिबात नसते, तो शांत असतो, त्याला चिंता शिवत सुद्धा नाही, कारण त्याला माहिती आहे की कृष्ण त्याची काळजी घेणारच आहे. आणि इकडे प्रत्येक शब्द बघा, अंतकालेचं माम एव, तर इकडे कृष्णाने सांगितलंय की देहत्याग केल्यावर लगेच हा शब्द त्यांनी वापरलेला आहे, म्हणजे आपल्याला कुठेही थांबावं लागत नाही. देह त्याग केल्यावर आपल्याला लगेच कृष्णाची प्राप्ती होते. इकडे त्यांनी भीष्मदेवांचं दाखवलंय. भीष्मदेव आहे ते कंटक शय्येवर निजले होते आणि अर्जुनाचं महाभारताचं युद्ध झालं होतं आणि हे पांडव जिंकले होते. पण युधिष्ठिर महाराजांचं मन खिन्न झालं होतं की आता इतके सगळे जण, इतक्या सर्व जणांचा मृत्यू झाला, आता मी राज्य कसं करू, का करू? मग कृष्ण त्या पांडवांना सांगतो की तू आता तुम्ही सर्वजण माझ्या बरोबर भीष्मदेवांकडे
चला आणि ते तुम्हाला आदेश करतील. तर या कंटक शय्येवर निजलेले असून देखील ते सारखे कृष्णाच्या स्मरणात होते आणि कृष्णाच्या स्मरणात आहेत आणि अशा वेळेला सुद्धा अंतकाळी सुद्धा असा जो कृष्णाचा भक्त आहे तो कृष्णाची स्तुती करू शकतो. त्याला हे जे शरीर आहे कितीही टोचत असेल, दुखत असेल, तरी जो खरा भक्त असतो त्याच्या मनामध्ये आणि त्याच्या बॉडीमध्ये गॅप असते. जे शरीराला जी दुखापत होते ती मनाला होत नाही. आणि ही का होत नाही? कारण मन शरीराकडे चिकटलेलं नसतं, कृष्णाकडे चिकटलेलं असतं. मग हे सुद्धा कृष्णाला दाखवायचं होतं या पाची पांडवांना आणि म्हणून तो घेऊन गेला. आणि इकडे भीष्मदेवानी पहिल्यांदा हे सगळे पांडव आल्यावर त्यांना खूप छान तऱ्हेने समजावून सांगितलं की तुम्ही राज्य कसं केलं पाहिजे. आता इकडे ही एक गोष्ट आहे की एक यक्ष असतो आणि जेव्हा हे पाची पांडव अज्ञात वासात असतात तेव्हा एक दिवस युधिष्ठिर महाराजांना तहान लागते. म्हणून ते अर्जुनाला सांगतात मला थोडं पाणी आण सरोवरातून. मग अर्जुन जातो आणि तिकडे यक्ष असतो. तो यक्ष म्हणतो की पहिल्यांदा तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे आणि मगच मी तुला पाणी घेऊन जायची परवानगी देईन. मग अर्जुनाला वाटतं हा कोण मोठा आलाय मला सांगणारा की तू इकडचं पाणी पिऊ नकोस. तो काही ऐकत नाही. पाणी त्यालाही तहान लागलेली असते. तो थोडंसं पाणी पितो आणि लोट्यामध्ये पाणी भरतो आपल्या भावांसाठी घेऊन जायला आणि तो पाणी पिऊन खाली बेशुद्ध पडतो. जवळजवळ अमृतावस्थेत पडलेला असतो. बराच वेळ वाट बघितल्यावर युधिष्ठिर महाराज भीमाला सांगतात की तू जाऊन बघ. भीम तिकडे जातो. यक्ष त्याला तेच सांगतो पहिल्यांदा माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. भीमालाही वाटतं की पाणी घ्यायला कोणाला कशाला उत्तर दिलं पाहिजे आणि भीमालाही तहान लागलेली असते. तोही थोडं पाणी घेतो आणि थोडं पाणी पितो आणि तो मडक्यामध्ये पाणी भरतो आपल्या भावांसाठी घेऊन जायला आणि तोही मृतावस्थेत पडतो. मृत झालेले नसतात अर्जुन आणि भीम, पण जवळजवळ त्या अवस्थेकडे पोहोचलेले असतात. मग युधिष्ठिर महाराज नकुल सहदेवना पाठवतात आणि त्या दोघांची तीच स्थिती होते. मग बराच वेळ कोणीच येत नाही म्हटल्यावर ते बघायला जातात आणि तिकडे यक्ष असतो. यक्ष त्यांना युधिष्ठिर महाराजांना सांगतो हे बघा तुमचे भाऊ कसे मृतावस्थेत पडलेले आहेत. त्यांनी माझं ऐकलं नाही आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली नाही. आता तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली तरच तुम्हाला मी हे पाणी प्यायला देईन. मग युधिष्ठिर महाराज म्हणतात की ठीक आहे पण मी एका अटीवर या प्रश्नांची उत्तरं देईन. तुम्ही हे जे माझे भाऊ आहेत त्यांना जीवन दान द्या. मग तो यक्ष आहे तो म्हणतो ठीक आहे मी जीवनदान दे. मग हा प्रश्न आहे अहनी अहनी भूतानी गच्छन्ति हायमालयं शेषस्तवरम इच्छन्ति किम आश्चर्य अतः परम. म्हणजे यक्षानी अनेक प्रश्न विचारले. त्यापैकी त्यांनी एक प्रश्न असा विचारला की या जगात सर्वात अद्भुत गोष्ट कोणती आहे. तर ती अद्भुत गोष्ट कोणती आहे ती आपण ऐकूया. पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो
आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण. तर आता ही सर्वात जगातली अद्भुत गोष्ट आहे की आपण मृत्यूची तयारी करत नाही. आपल्याला माहिती आहे की आपलं आयुष्य जे आहे ते लिमिटेड आहे, पण तरी आपण मृत्यूची तयारी करत नाही. पण इकडे कृष्ण सांगतोय की तुम्ही मृत्यूबद्दल बोललं पाहिजे. आता आपलं जीवन कसं असतं बघा, की आता एक गोष्ट सांगते. एक उंदीर असतो आणि तो एका ब्राह्मणाच्या घरी खूप त्रास देत असतो. अन्न धान्य खातो, कपडे कुरतडून टाकतो आणि खूप त्रास झाल्यामुळे तो ब्राह्मण एका मांजराला घरी आणतो. आता या मांजराला बघितल्यावर तो उंदीर काय विचार करतो, आता मी बिळाच्या बाहेर कसा येऊ? पण एक गोष्ट मला करता येईल, मला डोळे बंद करता येतील आणि मी बिळाच्या बाहेर येईल. मग तुम्हाला माहिती आहे की हा जर उंदीर डोळे बंद करून जर बाहेर आला बिळाच्या, म्हणजे काय, त्याच्या समोर मरण उभंच आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा आपले डोळे बंद ठेवता येत नाही. शास्त्रामध्ये काय लिहिलंय, आपली पुढची जी गती आहे ती आपल्याला कोणती मिळणार आहे, या सर्वासाठी आपण तयारी केली पाहिजे. शास्त्र आपण वाचली पाहिजे आणि जन्मभर कृष्ण स्मरणाचा सराव केला पाहिजे. आणि बघा, बरेच जण विचारतात, हाऊ आर यू? आय एम फाईन. तुम्ही कसे आहात? बरे. आणि इंग्लिशमध्ये आता फाईन वगैरे नाही, हाऊ आर यू? अमेझिंग वगैरे अशी उत्तरं असतात. तर कोणीही काहीही कोणी फाईन नाहीये, अमेझिंग नाहीये, बरे नाहीये, जोपर्यंत तुम्हाला माहिती नाहीये की पुढे तुम्ही कुठे जाणार आहे, तोपर्यंत नथिंग इज फाईन. तुम्हाला शास्त्र वाचली पाहिजे आणि पुढच्या जीवनाची तयारी केली पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यम यम वापि स्मरन् भावं त्यजन्त्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कौंतेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे मी तुम्हाला गोष्ट सांगितली भरत महाराजांची, तुमच्या लक्षात असेल तर ते त्यांचं सगळं राज्य सोडून संन्यासी झाले. ते अरण्यामध्ये गेले आणि मग तिकडे त्यांना एक वाघ दिसला जो हरणाच्या पाठीमागे लागला होता. त्यांनी हरणाचा ते जीव वाचवू शकले नाही, पण हरणाच्या पिल्लाचा जीव वाचवला आणि ते हरणाच्या पिल्लावर अगदी आपल्या मुलाप्रमाणे प्रेम करू लागले. आणि कुठेही ते हरण बाहेर गेलं तर त्यांना तो अगदी ते व्याकुळ व्हायचे की परत आलं नाही, परत आलं नाही. त्यांच्या यामुळे त्यांचं लक्ष कृष्णावरून त्या हरणावर गेलं आणि परिणाम असा झाला की देह त्याग करताना ते हरणाचाच विचार करत असल्यामुळे त्यांना पुढचं शरीर हरणाचं मिळालं. आता हे जे भरत महाराज होते हे काही साधे भक्त नव्हते, कृष्णाचे शुद्ध भक्त होते. व्यासमुनी श्रीमद भागवतम मध्ये असं कोणाचंही लिहिणार नाही. तर भक्तीच्या 9 पायऱ्या आहेत. भक्ती कशी चालू होते? पहिल्यांदा श्रद्धा झाल्यानंतर आपण साधू संग करतो, मग त्याच्यानंतर भजन क्रिया, मग अनर्थ निवृत्ती. आपल्या हृदयामध्ये 6 अनर्थ आहेत, त्याला षड्रिपू म्हणतात. ही जी अनर्थ आहेत ती कुठली? काम, क्रोध, लोभ, अहंकार, भ्रम आणि कुठलं बरं 6वं? मत्सर. हो, बरोबर. तर ही जी 6 अनर्थ आहेत, ही 6 अनर्थ आपल्याला
कृष्णापासून लांब ठेवतात. मग जेव्हा आपण श्रद्धा असल्यावर साधू संग करतो, भजन क्रिया करतो, मग ही अनर्थ हळूहळू आपलं हृदय सोडून जातात आणि मग आपल्यामध्ये निष्ठा निर्माण होते. निष्ठा झाल्यावर रुची झाल्यावर आसक्ती कोणाची असते? फक्त कृष्णाची. आणि मग आपण भाव भक्ती स्तरावर जातो आणि भाव भक्ती नंतर प्रेम भक्ती हा शेवटचा स्तर आहे, जिकडे आपण कृष्णाबरोबर प्रेममय भक्ती सेवेमध्ये रत होतो. तर ही जी हे जे भरत महाराज आहे हे भाव भक्तीवर होते, तरी देखील त्यांचं कसं पतन झालं बघा, आणि त्यांना हरणाचा जन्म घ्यावा लागला. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्य च मय्यर्पितं मनो बुद्धिः मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. म्हणून अर्जुना, तू सदैव माझा कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाला सांगितलंय, तू सदैव माझा कृष्ण रूपाच्या स्वरूपात विचार कर. क्लिअरली सांगितलंय, माम अनुस्मर युद्धच, म्हणजे मला स्मरण कर. आणि कुठल्या रूपामध्ये? कृष्ण रूपामध्ये स्मरण कर, जसा मी तुझ्या समोर उभा आहे तसा. तर आता इकडे आपल्याला समजतं की कृष्ण अर्जुनाला सांगत नाहीये तू असा विचार कर की मी शक्ती आहे, मी नाद आहे, मी प्रकाश आहे, असं नाही. तू माझा कृष्ण रूपामध्ये विचार कर आणि सदैव विचार कर म्हणून सांगितलं. असं नाही की सकाळी उठ, तू माझा जप कर, संध्याकाळी वेळ मिळाला तर कर आणि रात्री झोपताना कर, असं नाही. तू सदैव माझा कृष्ण रूपात विचार कर आणि तुझे विहित कर्तव्य पार पाड. म्हणजे आपल्याला सुद्धा कृष्णाने सांगितलंय, तुम्ही तुमचं कर्तव्य करता करता माझं स्मरण तुम्ही निश्चित ठेवा. आता युद्ध करायचं आणि त्याच वेळेला कृष्णाचं स्मरण करायचं सोपी गोष्ट आहे. युद्ध म्हणजे बाण वेगवेगळ्या दिशेने येत असतात. जरा स्प्लिट ऑफ सेकंड जरी आपलं कॉन्सन्ट्रेशन इकडच्या इकडे गेलं तर कुठेतरी कानाला लागेल, डोळ्याला लागेल, अशा तऱ्हेचं हे युद्ध होतं. तरी देखील कृष्ण अर्जुनाला सांगतोय, माझा विचार कर आणि युद्ध कर. आणि कृष्ण सांगत आहे माझा विचार कर आणि युद्ध कर, म्हणजे ही गोष्ट शक्य आहे. आता इकडे प्रल्हाद महाराजांनी एक ही स्लाइड दाखवली आहे, 7वा स्कंद. प्रल्हाद महाराज त्याच्या मित्रांबरोबर शाळेमध्ये जेव्हा त्यांचा लंच ब्रेक असायचा तेव्हा ते सर्व मित्रांना सांगायचे, चला मी तुम्हाला कृष्ण कथा सांगतो, मी तुम्हाला नारायणाची कथा सांगतो. पण ते सगळे मित्र म्हणायचे, नको, आपण खेळूया, आपण मजा करूया, हे काय आपलं वय आहे का? आपण एका ठिकाणी बसून कीर्तन करायचं किंवा कृष्ण कथा ऐकायची, हे काय वय नाहीये. मग प्रल्हाद महाराज त्यांना म्हणायचे, नाही, हे आत्ताच आपण केलं पाहिजे. ही गोष्ट बघा तरी किती आनंद मिळेल. चला आपण नाचूया, संकीर्तन करूया. आणि ती मुलं कथा ऐकायची, संकीर्तन करायची, नाचायची. तर या 7व्या स्कंदामध्ये प्रल्हाद महाराजांनी म्हातारपण म्हणजे काय याचं डेफिनेशन दिलंय, याची व्याख्या दिलीये. तर मला तुम्हाला विचारायचंय की तुम्हाला काय वाटतं, म्हातारपण म्हणजे काय? तुम्ही अनम्यूट करू शकताय, बोला. जय श्री कृष्ण माताजी. बोला. म्हातारपण म्हणजे मरणाच्या स्थितीकडे जाणारी पहिली पायरी. बरं, आणि कोणाला काही ऍड करायचं आहे?
रूपा मातेजी बोला. तेव्हा मे बी सर्व्हिस टू सोसायटी आणि संन्यास. ओके, बरं. आणि कोणाला काय सांगायचंय? म्हातारपण म्हणजे काय? संतोष प्रभूजी बोला. दुसऱ्या जन्माकडे वाटतात. बरं, तर आता आपण ऐकूया प्रल्हाद महाराजांनी काय सांगितलंय, की जन्म झाल्यानंतर कुठलीही वेळ जी आहे तेव्हा त्याला आपण म्हणू शकतो की हे म्हातारपण आहे. कारण आपल्याला एक्झॅक्टली जन्माला आल्यावर आपण कधी मरणार आहे हे माहित नसतं. म्हणजे प्रल्हाद महाराजांनी सांगितलं एनी टाइम बिफोर एनी टाइम आफ्टर यू आर बॉर्न इज ओल्ड एज. तर आता आपण लहान मुलांना बघा, जर विचारलं की तू किती वर्षाचा आहे, इंग्लिश मध्ये विचारलं तर ते म्हणतात 1 year old, 2 years old, 6 months old. किंवा आईला विचारलं की तुझं बाळ किती लहान आहे, मग आई सांगते 1 month old, 1 day old. म्हणजे मरणाच्या अगोदर किंवा जन्मानंतर कुठलाही काळ जो आहे त्याला आपण म्हणू शकतो की म्हातारपण आहे. आपल्याला आपण कधी मरणार आहोत ही डेट आपल्याला माहित नसते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अभ्यास योग युक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिन्तयन्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो परमपुरुष भगवंतांचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असते. तो हे पार्थ म्हणजे अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्णा. बघा, मन आपली डिलिव्हरी करतं कृष्णापर्यंत. मग आपल्या मनाने काय केलं पाहिजे? सतत कृष्ण स्मरण केलं पाहिजे. आता मन हे कसं आहे, अर्जुनानेच सांगितलं अतिशय हट्टी, बलवान, दृढ आहे, त्याला मी वश करू शकत नाही असं अर्जुनाने स्वतःहून सांगितलंय. आणि आपल्याला मन काय आपल्याला आपल्या हातामध्ये घेऊन असं सांगता येतं का आता इकडे बस, आता इकडे बसायचं आणि कृष्ण स्मरणच करायचं, इकडनं उठायचं नाही. आपण असं मनाला ग्रॅब करू शकत नाही आणि सांगू शकत नाही हे असं कर. पण इकडे कृष्ण आपल्याला सांगत आहे की तुम्ही असं करा म्हणजे हे शक्य आहे. आता हे आपण 9व्या अध्यायात हे डिटेल मध्ये शिकणार आहोत बरं का. पण समजा जर शिला प्रभुपादांनी सांगितलं की मनाला जर तुम्हाला संयमित ठेवायचा असेल, कंट्रोल मध्ये ठेवायचा असेल, तर तुमचे जी सर्व इंद्रिय आहेत त्या इंद्रियांना तुम्ही कृष्ण सेवेमध्ये लावा. म्हणजे तुम्ही कानाने काय करायचं? कृष्ण कथा ऐकायची. जिव्हेनी काय करायचं? कृष्ण प्रसादच खायचा आणि जप करायचा. आणि डोळ्यांनी काय बघायचं? तुम्ही कृष्णाचा अर्च विग्रह बघायचा. तर जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा हळूहळू मन जे आहे त्याला एक डिसिप्लिन लागते आणि त्याचा कृष्णाचा कृष्ण प्रेम जे आहे ते मन अनुभवू शकतं जेव्हा तुम्ही मनाला कृष्ण देता तेव्हा. तर हळूहळू आपण नक्कीच आपलं मन सतत कृष्ण स्मरणामध्ये व्यस्त ठेवू. आता ज्याप्रमाणे एखादा पोलीस असतो, जर तुम्ही बघितलं असेल तर हे पोलीस चोरांना जेव्हा पकडून घेऊन जातात तेव्हा ते त्यांच्या हाताना पायाना बेड्या घालतात. का घालतात? कारण ते इकडे तिकडे कुठेतरी पळून जाऊ नये. अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या मनाला बेड्या घातल्या पाहिजे. मग त्या बेड्या कशा घालायच्या? जी 5 तुमची इंद्रिय आहे त्या 5 इंद्रियांना तुम्ही कृष्ण सेवेमध्ये जेव्हा लावाल तेव्हा मात्र मनाला अजिबात हलता येणार नाही.
आता ही एक गोष्ट आहे अजामिल नावाच्या एका माणसाची. तर अजामिल याचा जन्म एका धार्मिक कुटुंबात झाला होता. तो ब्राह्मण होता आणि वेद पठण करायचा आणि चांगला मुलगा होता आणि त्याचं लग्न झालेलं होतं. त्याला चांगली बायको होती. एकदा त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं की तू मला काही फुलं आणून दे. कुमुद माताजी तुम्ही जाताय ना? येते माताजी मी. चालेल. तर मला तू जंगलामध्ये जा आणि थोडी फुलं आणि गवत आणून दे असं त्याच्या वडिलांनी सांगितलं. मग तो जंगलामध्ये फुलं आणायला गेला. फुलं, दुर्वा जे काय सांगितलं होतं ते. आणि येत असताना त्याला काय दिसलं, एक वेश्या दिसली. एक वेश्या आणि एक म्लेच्छ होता. ते दोघही आलिंगन करत होते. आता तो हे जे दृश्य आहे एका वृक्षाच्या आड राहून बघू लागला आणि तो त्याचं जे मन आहे तो ते मन कंट्रोल करू लागला आणि तो मंत्र म्हणू लागला. पण कितीही त्यांनी मंत्र म्हटले आणि वेद पठण केलं, तिकडेच उभं राहून, तरी तिकडनं त्याचे पायच निघेना आणि तो खूप वेळ तिकडे बघत राहिला. मग हे दोघं गेल्यानंतर तोही घरी गेला. आता तुम्हाला दुसरा अध्याय आठवतोय का, की जेव्हा आपण चिंतन करायला लागतो तेव्हा काय होतं, आसक्ती निर्माण होते. आसक्ती निर्माण झाल्यानंतर मग काय, जो मी तुम्हाला 8 स्टेप फॉल डाऊन सांगितला होता की आपलं पतन कसं निर्माण होतं. तर त्याप्रमाणे अगदी अजामिलचं तसं झालं. तो घरी आला आणि ही गोष्ट विसरूच शकला नाही आणि मग तो शोधत शोधत ती कुठे राहते वेश्या, तिच्याकडे जाऊ लागला आणि मग इतकी आसक्ती निर्माण झाली की त्याला तिच्याशिवाय राहता येईना. म्हणून त्यांनी तिला सांगितलं तू माझ्या घरी काम करायला ये. म्हणून ती त्याच्या घरी येऊ लागली आणि घरी तो तिच्याकडे बोलू लागला, हसू लागला आणि अगदी जणू काय आपली बायको असल्यासारखा तो वागू लागला. हे बघितल्यानंतर घरी त्याचे आई वडील त्याला ओरडले की तू असा वागू नकोस, तुझी बायको घरी आहे. त्या बायकोला खूप दुःख झालं पण त्यांनी अजिबात ऐकलं नाही. घरी खूप भांडणं झाली आणि शेवटी अजामिलने आपल्या आई वडिलांना आणि सुंदर गुणवान बायकोला घरातून बाहेर काढलं आणि मग तो आता या घरी त्या वेशेबरोबर राहू लागला. आता ही जी वेश्या होती हिला खूप साड्या, खूप दागिने आणि तिचं जे मेंटेनन्स होतं ते काय याला जे पैसे मिळत होते ते काही पुरत नव्हते. म्हणून हा काय करायला लागला, विकर्म करायला लागला. चोऱ्या करायच्या, लोकांना फसवायचं, जुगार खेळायचे, असे अनेक विकर्म करू लागला. इतकं की लोकांचे खून सुद्धा करू लागला. आणि आता ही जी वेश्या खाणं करत होती तो तिच्या हातचं खाणं खात होता. म्हणजे ती वेश्या तर वाईट बाई होतीच पण तिचं तो खाणं खात असल्यामुळे आता त्याची सुद्धा चेतना दूषित झाली आणि हे सगळं तो विकर्म करत होता एका बाजूला. आणि या वेशेपासून त्याला 10 मुलं झाली. जो सर्वात छोटा मुलगा होता त्या मुलाचं नाव होतं नारायण आणि तेव्हा हा 89 वर्षाचा किंवा 88 वर्षाचा होता. तर एकदा हा झोपला होता आणि त्याला त्याचा मुलगा नारायण वर्षाचा होता. त्याला खूप आवडायचा. तो रोज नारायण काय करतोय, तो जेवला का, झोपला का, आता खेळतोय का, उठला का, एक सारखं तो बघायचा की हा काय करतोय ते. आणि
काय झालं, त्याचा अंतकाळ जवळ आला होता. तेव्हा त्याला यमदूत त्याच्या जवळ उभे राहिलेले दिसले आणि यमदूत उभे राहिलेले दिसल्यावर हा जोरात त्यांनी नारायण म्हणून हाक मारली, त्यांनी घाबरून. आणि त्यांनी घाबरून हाक मारल्यानंतर, नारायण म्हटल्यानंतर तिकडे विष्णुदूती आले आणि विष्णुदूत आल्यानंतर ते दोघांचाही तिकडे खूप वाद संवाद झाला. हे बघा, हे विष्णुदूत आहे, हे यमदूत आहे. दोघांचाही वादविवाद झाला. हे यमदूत म्हणाले, हा अतिशय पापी आत्मा आहे, त्याला आम्ही घेऊन जायला आलो. विष्णुदूत म्हणाले, थांबा, यांनी नारायणाचं नाव घेतलंय, आता आम्ही त्याला विष्णू लोकात घेऊन जाणार आहे किंवा वैकुंठात घेऊन जाणार आहे. दोघांचंही खूप आर्ग्युमेंट, वादविवाद झाला आणि मग शेवटी ते यमदूत आहेत त्यांचा पराभव झाला आणि विष्णुदूतांनी या अजामिलला परत जीवनदान दिलं. आणि ही गोष्ट झाल्यानंतर अजामिल खाडकन उठला. आपल्या झालेल्या सर्व चुका त्याच्या लक्षात आल्या आणि त्यांनी त्याच्या बायकोला पण, ती जी वेश्या होती तिला सांगायला गेला नाही, त्यांनी नारायणाकडे बघितलं नाही, त्यांनी घर सोडलं आणि थेट काशीला गेला आणि तिकडे जवळजवळ 12 वर्ष त्यांनी प्रायश्चित केलं. त्यांनी कृष्णाचं नाव घेतलं आणि 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अजामिल जो आहे त्याला परत विष्णुदूत घ्यायला आले आणि ते जेव्हा घ्यायला आले तेव्हा ते विमान घेऊन आले आणि जो कृष्ण स्मरणात असताना देहत्याग करतो त्याला विष्णुदूत विमानामध्ये घ्यायला येतात त्या आत्म्याला आणि त्याचं स्वागत करतात, त्याला कमळाचं फूल देतात, त्याच्या गळ्यामध्ये हार घालतात, शंखनाद करतात आणि मग त्याला वैकुंठ लोकामध्ये घेऊन जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 9. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्ण. आता लोकांना ध्यान करायला खूप आवडतं. मग ध्यान कोणावर केलं पाहिजे हे आपल्याला इकडे समजतं. ध्यान आपण या रूपावर केलं पाहिजे जे कृष्णाचा श्याम सुंदर रूप आहे, या रूपावरच ध्यान आपण केलं पाहिजे. आणि इकडे परत कृष्णाने सांगितलंय की मला रूप आहे, मी पुरुष आहे, परम पुरुष आहे. फक्त फरक काय आहे की कृष्णाचं शरीर दिव्य आहे आणि आपलं शरीर जे आहे ते दिव्य नाही, ते नाशवंत आहे. तर इकडे आपल्याला या श्लोकावरून परत समजतं की कृष्ण आहे त्याचं सगुण रूप आहे, तो निराकार नाहीये. आता इकडे बघा, सर्व देव हे कोणावर ध्यान करतात? हे महाविष्णू, कृष्णाच्या महाविष्णू रूपावर ते ध्यान करत आहे. शंकर कोणावर ध्यान करत आहे? कृष्णाच्या चतुर्भुज रूप, ज्याला संकर्षण म्हणतात, संकर्षण रूपावर शंकर ध्यान लावून बसलेले. हरे कृष्ण. हा, आता या नाही आहेत ना? बरं, मी वाचते. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम् अशाश्वतम् न आप्नुवन्ति महात्मान संसिद्धिं परमां गतः. हरे कृष्ण.
मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाहीत, जे दुःखांनी भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता म्हणजे परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. आता हे बघा, इकडे त्यांनी काय सांगितलंय की आपण जे राहतो हे जग कसं आहे, दुःखालयम आणि अशाश्वतम. त्यांनी दोन शब्द वापरले की हे दुःखालय आहे आणि कसं आहे, टेम्पररी आहे, अशाश्वतम, दुःखालय आहे हे आपलं जग. आता तुम्हाला आलयवाले असे शब्द माहिती आहेत का, ज्याप्रमाणे ग्रंथालय, देवालय, तुम्हाला माहित असतील तर अनम्यूट करून सांगा मला. हरे कृष्ण माताजी. बोला. हा, आलय म्हणजे घर. बरोबर. हा, तर ग्रंथालय म्हणजे जिथे पुस्तकं असतात, म्हणजे जी लायब्ररी असते हो. ते ग्रंथालय. हो, बरोबर देवालय म्हणजे जिथे देवाच्या मूर्तीचा आपण स्थापना करतो, देवाचा वास असतो, ते देवालय. बरोबर. हरे आणि कृष्ण. कोणाला शब्द आठवतायत? विद्यालय म्हणजे शाळा. बरोबर. आणि रुग्णालय म्हणजे हॉस्पिटल, जिथे बरोबर, रुग्णालय, हिमालय. तर हे आपलं, आपण जिकडे राहतोय त्याला कुठलं विशेषण लावलेलं आहे? दुःखालय. दुःखाने भरलेली जागा जी आहे त्याला दुःखालय असं म्हटलेलं आहे. तर आपण या दुःखालयात आनंद शोधत असतोय, म्हणजे किती विपरीत तऱ्हेने आपण विचार करतोय बघा. इकडे दुःखालय आहे तर इकडे आपल्याला आनंद कुठे मिळणार आहे? तर इकडे कृष्ण आपल्याला म्हणून एकसारखा सांगतो की तुम्ही मरणाच्या वेळी फक्त माझं स्मरण करा आणि या दुःखालयातून एकदाचे बाहेर पडा. आणि आपल्याला असं वाटतंय का की फक्त पृथ्वीवरच दुःख आहे? तर नाही. म्हणून कृष्ण आपल्याला अगोदरच क्लॅरिफाय करतोय की जी 14 लोक आहेत, स्वर्ग, ब्रह्मलोक, जनलोक, महरलोक, अशी जी 14 लोक आहेत ती सर्व दुःखालय आहे. म्हणजे आपलं कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग होऊ नये आणि आपण असं म्हणू नये ठीक आहे पृथ्वी दुःखालय आहे ना, मी स्वर्गात जाईन. हा, पण इकडे हे सगळं आपल्याला क्लॅरिफिकेशन मिळतं. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. भौतिक जगातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत, जेथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण. म्हणजे बघा, सर्वोच्च ग्रहापासून अगदी खालच्या ग्रहापर्यंत ही सर्व दुःखाची ठिकाणे आहेत. म्हणून कृष्ण म्हणतो माझ्याकडे तुम्ही या, मग परत तुम्हाला जन्म घ्यावा लागणार नाही. आता तुम्हाला नरक म्हणजे काय हे माहितीये की जिकडे खूप त्रास आहे, खूप दुःख आहे, खूप वेदना आहे. पृथ्वी म्हणजे काय तुम्हाला माहितीये, इकडे आपण राहतो. आणि स्वर्ग लोक म्हणजे काय, जिकडे एकसारखं युद्ध चालू असतं. इंद्र सुद्धा अतिशय कॉशियस असतं की आता उद्या हल्ला कुठला असुर करेल, त्याच्यामुळे तिकडे सुद्धा चिंता असते, तिकडे सुद्धा दुःख असतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 17 ते 19. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा एक दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील तसाच आहे. जेव्हा ब्रह्मदेवाचा दिवस प्रकट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने ते सर्व नष्ट होतात. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो आणि हे पार्थ पुन्हा रात्र पडते आणि ते असह्यपणे विरघळतात. हरे कृष्ण. तर इकडे सुद्धा अगदी ब्रह्मलोकापासून खाली पाताळापर्यंत सर्वत्र दुःख असतं. तर मला कोण सांगेल कोणकोणती दुःख असतात? हात वर करा, उत्तर द्या, जरी चुकलं तरी चालेल. हा, गणेश प्रभूजी बोला.
हरे Unmute कृष्ण करा. माताजी. बोला. आध्यात्मिक अधिदैविक. बोला. हॅलो. कोणकोणती दुःखे असतात? आध्यात्मिक, अधिभौतिक, हा. अधिदैविक. बरं. आणि कोणाला काही सांगायचं आहे? मी सांगू माताजी? सांगा सांगा. जन्म मृत्यू जरा व्याधी हे बरोबर. मेन दुःख आहे. बरोबर. जन्म मृत्यू जरा व्याधी या मुख्य समस्या आहेत. त्याच्यावर काही सोल्युशन नाहीये. आता तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे जा आणि विचारा, मी माझं लाईफस्टाईल कसं जगू, काय काय करू जेणेकरून मला मी म्हातारा होणार नाही आणि मला व्याधी नाही येणार, ते कोणीही सांगू शकणार नाही. त्याच्यामुळे आपल्या ज्या सेकंडरी मिजरीज असतात किंवा दुय्यम स्थानावर ज्या समस्या असतात, अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक या मुख्य समस्या होतात. अधिदैविक म्हणजे काय? भूकंप किंवा अतिवृष्टी म्हणजे भौतिक प्रकृतीकडून ज्या समस्या निर्माण होतात त्या. आता अधिभौतिक म्हणजे काय? इतर जे प्राणी असतात, पशु असतात किंवा इतर काही माणसं असतात जी आपल्याला त्रास देतात, त्यांच्यापासून ज्या समस्या निर्माण होतात त्यांना अधिभौतिक म्हटलेलं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आता करोना, तो किती अगदी मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम होता, पण तरी आपण कसे बसले घरी दारं बंद करून आपण घरात 2 वर्ष होतो. तर याला अधिभौतिक म्हणतात. आणि आध्यात्मिक म्हणजे स्वतःच्याच मनाने निर्माण झालेली जी दुःख असतात त्याला आध्यात्मिक म्हणतात. मग आपल्याला एक एकदा खूप आपण चिंता करत बसतो किंवा आपल्यामध्ये मत्सर असतो, त्याच्यामुळे आपलंच मन आपल्याला खात असतं. अशामुळे आपल्या मनाला आणि शरीराला सुद्धा त्रास होतो, त्याला म्हणतात आध्यात्मिक. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण. आता हे जे आपलं ब्रह्मांड आहे, तर इकडे कृष्ण आपल्याला एकसारखा सांगतोय, माझं स्मरण तुम्ही करा, मग तुम्ही माझ्या धामाची तुम्हाला प्राप्ती होईल, माझी प्राप्ती होईल आणि परत पुनर्जन्म घ्यावा लागत नाही आणि तुम्ही इकडे येऊच नका परत, कारण हे दुःखालय आहे. तर इकडे तुम्ही येऊ नका, तुम्ही माझ्याकडे या. म्हणून कृष्ण आपल्याला सांगतोय की एक याहुनी एक अव्यक्त प्रकृती आहे. ती कशी आहे? ती सनातन आहे, ती परा आहे, ती अविनाशी आहे. म्हणजे आपण राहतो, आपल्या जगाचा नाश होतो, प्रलय झाल्यावर ही जी हा जो ब्रह्मांड आहे हा पूर्ण नष्ट होतो. पण असं झाल्यावर सुद्धा मी ज्या धामात राहतो, माझं धाम सनातन आहे, ते कधीच नष्ट होत नाही. तर इकडे वैकुंठ लोकामध्ये कृष्ण चतुर्भुज रूपामध्ये स्थित असतो, ज्याला आपण नारायण म्हणतो. आणि गोलोक वृंदावन मध्ये तो श्याम सुंदर रूपामध्ये त्याची बासरी घेऊन 2 हात 2 पाय या रूपामध्ये असतो. आणि इकडे सर्व कृष्णाचे शुद्ध भक्त असतात आणि कृष्ण त्या सर्वांची काळजी घेतो आणि प्रत्येकाचा एकच ध्येय असतो की मला कृष्णाची सेवा करायची आहे. आणि कृष्ण सुद्धा या प्रत्येकांवर प्रेम करतो. तर अशा तऱ्हेने आपण लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे कृष्णधाम आहे हे सनातन आहे आणि आपल्याला तिकडे जायचंय.
ते आपलं गंतव्य स्थान आहे. आता हा गोलोक चार्ट आहे, म्हणजे आता तुम्हाला साधारणपणे जॉग्राफिकल पोझिशन मी सांगते, आपलं लोकेशन कुठे आहे विज गोलोका आणि वैकुंठ. तर कृष्ण जो आहे त्याच्या भोवती किंवा त्याचं जे दिव्य शरीर आहे त्या शरीरातून भरपूर तेज बाहेर पडतं. हे जे तेज बाहेर पडतं त्याला म्हणतात ब्रह्मज्योती. आणि ही जी तुम्हाला ब्रह्मज्योती दिसते, या ब्रह्मज्योतीला पराव्योम सुद्धा म्हणतात. हे जे पराव्योम आहे त्यामध्ये अनेक लोक असतात जी सनातन असतात. एक सर्वात उच्च जो लोक आहे त्याला गोलोक वृंदावन म्हणतात. आणि वैकुंठ लोक सुद्धा पुष्कळ असतात. आणि इकडे आपलं जे ब्रह्मांड आहे ते असं असतं. आणि समजा जर आपल्याला या ब्रह्मांडापासून सहजासहजी बाहेर जाता येत नाही, गोलोक वृंदावनामध्ये राधा कृष्ण आणि त्यांचे नित्य भक्त शुद्ध भक्त असतात. आणि वैकुंठ लोकामध्ये नारायण आणि त्याचे भक्त असतात. आता हे सांगण्यासाठी तुम्हाला थोडक्यात सांगते की कृष्ण अनेक अवतार घेतो. त्याचे अवतार कसे असतात, अनंत असतात. ते आता इतके डिटेलमध्ये न जाता अगदी थोडक्यात मी सांगते. कृष्णाचे पुरुष अवतार, कृष्णाचा पहिला विस्तार होतो तो विस्तार महाविष्णू मध्ये होतो. इकडे तुम्हाला चित्र दिसतंय महाविष्णूचं. महाविष्णूच्या श्वास उश्वासाने अनेक ब्रह्मांड तयार होतात. हे बघा, हे तुम्हाला असे सोनेरी बॉल दिसताय, हे ब्रह्मांड झाले. तर अनेक ब्रह्मांड बाहेर येतात. हे जे ब्रह्मांड असतात या ब्रह्मांडामध्ये परत महाविष्णूचा विस्तार होतो गर्भोदक्षाय विष्णू म्हणून. तो या ब्रह्मांडाच्या एकदम तळाला गर्भोदक्षाय सागरामध्ये स्थित असतो. आणि त्याच्या नाभी कमळातून कमळाचा देठ बाहेर पडतो. आणि या देठाच्या वर कमळ असतं जिकडे ब्रह्मदेव स्थित असतो. तर ब्रह्मदेव हा पहिला फर्स्ट क्रिएटेड लिव्हिंग एंटिटी असं आपण म्हणू शकतो. तर अशा तऱ्हेने ब्रह्मदेवाचा जन्म होतो गर्भोदक्षाय विष्णूच्या नाभी कमळातून. आणि हे जे कमळाचा देठ आहे त्या देठावर 14 लोक असतात. ती लोक कोणकोणती? सर्वात पहिलं जे आहे त्याला आपण ब्रह्मलोक म्हणतो. त्याच्या खाली तपोलोक, जनलोक, महरलोक, स्वर्गलोक, भुवरलोक किंवा पितृलोक. आणि 7व्या स्थानी आपण असतो म्हणजे भूलोक किंवा पृथ्वी. त्याच्या खाली आताळ, विताळ, सुताळ, तलाताळ, महाताळ, रसाताळ आणि पाताळ अशी मिळून ही 14 लोक असतात. आता इकडे तुम्हाला जर या कृष्ण आपल्याला काय सांगतोय, हे दुःखालयम अशाश्वतमे, तुम्ही याच्यातून बाहेर पडा आणि माझ्याकडे या. आता जायचं कसं? इकडे हे जे इकडे 7 स्तर आहेत किंवा 7 लेयर्स आहेत. आणि प्रत्येक जो लेयर आहे तो अगोदरच्या लेयर पेक्षा 10 टाइम्स थिक आहे, 10 टाइम्स थिक. आणि इम्पॉसिबल आहे तुम्ही क्रॉस करून बाहेर जाऊ शकाल. तर हे जे आहेत 7 जे लेयर्स आहेत ते 7 लेयर्स म्हणजे कोणते आहेत? पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश
अहंकार आणि महत्त्व हे 7 स्तर आहेत किंवा 7 लेयर्स आहेत आपण म्हणू शकतो. आणि जर चुकून जर तुम्ही बाहेर गेला तर इकडे दुर्गा देवी असते. ती या संपूर्ण ब्रह्मांडाची जणू काही ज्याप्रमाणे एक जेलर असतो तो सर्वत्र लक्ष ठेवतो, पण बाहेर तर जात नाहीये जेल सोडून, त्याप्रमाणे ती एक वॉचमन असते. आणि जर कोणी बाहेर गेलं तर ती ढकलून त्याला आतमध्ये परत या ब्रह्मांडात तू जिकडनं आला तिकडे बरोबर ती पाठवते. तर हा दुर्गा देवीचा रोल आहे. म्हणून आपण दुर्गा देवीला परमेश्वरी म्हणतो. हे या अर्थाने म्हणतो की ती या ब्रह्मांडाचा कंट्रोल करते. पण दुर्गा देवी हा आदेश कोणाकडून घेत असते? कृष्णाकडून घेत असते, विष्णूकडून घेत असते. तर अशा प्रमाणे ही दुर्गा देवी आपली नियंत्रक आहे. आता हे जे तुम्हाला दिसतंय धाम, हे अर्ध जे धाम आहे ते या अर्ध ब्रह्मज्योतीमध्ये आहे आणि अर्ध या ब्रह्मांडाचाच भाग आपण असं म्हणू शकतो. तर याला म्हणतात सदाशिव लोक. इकडे शंकर चतुर्भुज रूपामध्ये असतात आणि शंकर सुद्धा कोण आहे? कृष्णाचा गुण अवतार म्हणजे शिव आहे. या जगाचा प्रलय करण्यासाठी, नाश करण्याच्या वेळेला कृष्ण शंकराचा अवतार घेऊन या जगाचा प्रलय चालू होतो. तर अशा तऱ्हेने हा जो चार्ट आहे याला गोलोक वृंदावन चार्ट म्हणतात. तुम्हाला PDF मिळाल्यावर तुम्ही नीट वाचा. बरं, हे जे सगळं इकडे लिहिलेलं आहे सगळं इंग्लिशमध्ये, आणि हे जे मी तुम्हाला सांगते याचा संदर्भ सुद्धा इकडे दिलेला आहे. हे कुठे सांगितलेलं आहे, कुठल्या पुराणात लिहिलेलं आहे, हे सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही ते वाचू शकता. आता गोलोक वृंदावनामध्ये काय चालू असतं? कृष्ण लीला सदैव चालू असते आणि तिकडे या लीलेतून कृष्ण आपल्या भक्तांना असीम आनंद देत असतो. आता ही ऍक्टिव्हिटी झाली गोलोक वृंदावनांची. गोलोक वृंदावन वासी जे आहे त्यांची ही ऍक्टिव्हिटी झाली. तर आपल्याला सुद्धा तुम्ही बघा इकडे सर्वजण किती आनंदी दिसतात. इकडे पशु पक्षी सुद्धा जे आहेत ते एकमेकांना घाबरत नाही. बघा, वाघाच्या बाजूला शेळी आहे. कृष्ण जे काय खातो तेच इतर जण खातात. इकडे आपलं जग म्हणजे इन्व्हर्टेड इमेज आहे. म्हणजे इकडे वाघ आणि शेळी यांची मैत्री असते, पण या जगात कसं असतं? त्यांचं वैर असतं. इकडे बघा, कृष्ण सुद्धा सर्व प्राण्यांवर, असं नाही की फक्त आपली आई किंवा आपले बालगोप मित्र, नाही, प्राण्यांवर, पशूंवर सुद्धा प्रेम करत असतो. मग आता सगळे इतके आनंदी दिसतायत आणि आपल्यालाही आनंद पाहिजे. मग आपण कसं करायचं? आपल्याला अंतकाळी कृष्णाचं स्मरण केलं पाहिजे. मग आपण गोलोक वृंदावनामध्ये जाऊ शकतो. मग एक श्रील प्रभुपादांनी खूप छान पुस्तक लिहिलेलं आहे, मुकुंद माला स्तोत्र म्हणून. तर याच्यामध्ये जो राजा कुलशेखर असतो, तो राजा कुलशेखर कृष्णाला सांगतो की जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत, जोपर्यंत माझी तब्येत चांगली आहे तेव्हा तू माझा जो जीव आहे किंवा माझा आत्मा आहे त्याला घेऊन जा. कारण जेव्हा माझी तब्येत निरोगी जेव्हा मी म्हातारा होईल, माझं आरोग्य चांगलं राहणार नाही, तेव्हा मला सांगता येणार नाही की मी तुझं स्मरण ठेवू शकेन की नाही. कारण माझी इंद्रिय जी आहे ती तेव्हा माझं ऐकणार नाही. मी डोळ्याने तुझा अर्च विग्रह पाहू शकणार नाही.
कदाचित कानाने ऐकू शकणार नाही. तर असं असताना तू तेव्हा मला घेऊन जाऊ नकोस, मी निरोगी असतानाच तू मला घेऊन जा. तर अशा तऱ्हेने हे पुस्तक आहे. तुम्हाला जर मिळालं तर तुम्ही हे पुस्तक वाचा. हरे कृष्ण. हे वाचता का? हरे कृष्ण माताजी. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलांच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याचप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलांसारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझा शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद, वायू, पित्त आणि कफ यांच्या क्रियेने आकुंचन पावतो, तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकेन? हरे कृष्ण. म्हणजे भक्ताला ही काळजी असते बघा. एक भक्त काय सांगतो कृष्णाला की मी निरोगी असतानाच तू मला घेऊन जा. हा, कुमुद माताजी आलेले आहेत का? येस माताजी, मी आली. येस. बरं. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परं स्थानम् उपैति चाद्यम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे आणि दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे आता बघा इकडे अर्जुनाला प्रश्न आहे. अर्जुनाने पहिलेच प्रश्न विचारले होते. ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, अधिभूत म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, खूप प्रश्न विचारले. त्याच्यावर आपल्याला लक्षात येतं की तो ज्ञानी नव्हता. त्यांनी अध्ययन केलेलं नव्हतं. उपनिषद, पुराण, वेद हे काही वाचलं नव्हतं आणि त्याला वेळ नव्हता दान धर्म करायला, जंगलात जाऊन तप करायला, हा देखील त्याला वेळ नव्हता. म्हणून तो जरा कन्फ्यूज झाला होता की हे आता एवढे मोठमोठे शब्द वापरले आणि मी तर काय हे करू शकत नाही. मला माझी ड्युटी करायची असेल तर जंगलात जा, तप कर, वेद अध्ययन कर, दान कर, हे शक्य नाहीये मला. मग कृष्ण सांगतो जो भक्ती मार्गाचा स्वीकार करतो, जरी त्यांनी वेद अध्ययन केलं नाही, तपस्या, दान काहीही केलं नाही, सकाम कर्म काही केलं नाही, तरी देखील भक्ती या हे वेद अध्ययन, तप, दान जे आपण करतो, कर्मयोग करतो, ते जे फळ आपल्याला मिळणार आहे भक्ती मार्ग स्वीकार केल्याने, तेच फळ आपल्याला सुद्धा मिळणार आहे. हे काही न करता आपल्याला काय करायचंय? फक्त कृष्णावर प्रेम करायचंय. कसं प्रेम करायचंय? खूप भक्तीने, खूप प्रेमाने ती सेवा केली पाहिजे आणि अशा तऱ्हेने आपल्याला कृष्णाच्या परमधामाची प्राप्ती होते. आता आपला अध्याय झालेला आहे. आज आपण बघितलं अर्जुनाने प्रश्न विचारले. अध्यात्म म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, अधिभूत, अधिदैव म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, अधियज्ञ कुठे राहतो, हे सगळे प्रश्न होते. त्या प्रश्नांची सविस्तर उत्तर कृष्णाने दिली. मग कृष्णाने सांगितलंय मृत्यू समयी तुम्ही माझं स्मरण करा. अंतकालेच्या माम एव म्हणजे इतर कुठल्याही देवदेवतांचं नाही, माझंच स्मरण करा. मग ही स्लाइड नाहीये. योग मिश्र भक्तीद्वारे कृष्णाचे स्मरण, अशा तऱ्हेने सुद्धा आपण स्मरण केलं तरी सुद्धा आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. मग शुद्ध भक्तीने कृष्णाचे स्मरण जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. आणि हे स्मरण आपण का केलं पाहिजे? कारण हे भौतिक जग सोडून आपल्याला कृष्णाकडे पोचायचंय.
का? कारण हे जे जग आहे हे दुःखालयम अशाश्वतम आहे. मग कृष्णाने सांगितलंय त्याचं आध्यात्मिक जग कसं आहे की त्याचा कधीच नाश होत नाही. आपल्या जगाचा जरी नाश झाला तरी त्याचं जग सनातन आहे. आणि मग कृष्णाने सांगितलं की वेद अध्ययन, तप, दान हे सगळं तुम्ही केलं, पण आणि भक्ती मार्ग तुम्ही जर केला तर वेद अध्ययन, दानाचं किंवा तपाचं हे फळ तुम्हाला मिळणार आहे. जरी तुम्ही फक्त भक्ती केली, माझ्यावर प्रेमाने माझी सेवा केली, तरी तुम्हाला तेच फळ मिळणार. तर आता झालंय आपलं हे कोणी हँड रेस आहे का गीता महात्म्य वाचण्यासाठी? बघा बरं. हरे कृष्ण माताजी, माताजी. रेकॉर्डिंग स्टॉप करता का माताजी? हा मुग्धा बरं. माताजी आहे. मुग्धा माताजी आहे. ओके